तर पाहुण्यांनो बरे मा स्वागत असं तुमचा SMR गोवाचेर आणि ह्यो आमचो स्केचलो तू. आज जो बाजार बंद असं वाटता तर आज तुम्ही बघतात तो आमचो शिरोडाचो बस स्टँड आणि हे आर्टिस्ट थंयसर येयल्लेले असत आणि ते बस स्टँडाचं चित्र काढतात. लाईव्ह स्केचिंग चालू झालेली असा, निबार सुद्धा बरा खर पडलेला असा आणि तुमकां बेगीनात ह्या गाडी सुटाच्या पयलीं चित्र सोंपोवचा पडटला, कळ्ळा मग आर्टिस्टांनू. हा आणि ह्यो कोण अरे तो कोण, अरे मीच तो रे, असो का. तर 10-15 मिनिटांनी चित्र काढून झालेली असत. चित्र आवडली तुमका तर लाईक करा, कमेंट करा आणि आमकां सांगा. आणि हो कसलो आवाज तुझेन तिन्नी उसात स्वर. आणि हे 2 ग्लास केले यांच्याने खलास आणि व्हिडिओ सुद्धा खलास.